श्रीपाद राजम शरणम प्रपगे श्रीपाद श्री वल्लभ चरित्र अमृत अध्याय 12 कुलशेखर वृत्तांत। या अध्यायाचं पठन अथवा श्रवण केल्याने शरीर आरोग्य प्राप्त होते। अध्यायाला सुरुवात करूयात। श्री सुभय्या श्रेष्ठी कितीतरी नवीन विषय सहजपणे समजावून सांगत। त्यांच्या सांगण्याने ऐकणाऱ्यांचा आत्मविकास होत असे। ते सांगत असत की श्रीपाद श्री वल्लभ साक्षात व्यंकटेश्वर स्वामीच आहेत। कलियुगामध्ये तेच कल्कीअवतार धारण करणार आहेत। साधारणपणे कालगणनेनुसार कलियुगामध्ये 4,32,000 वर्ष आहेत, परंतु साध्र सिंधू वेदाप्रमाणे कलियुगात 5,000 वर्षांचं काळ लोटल्यावरती सामान्य प्रलय होऊन सत्ययुगाची स्थापना होईल। या संबंधात ब्राह्मणांनी सांगितलेली माहिती श्रेष्ठींनी सांगितलेल्या माहितीपेक्षा निराळीच होती। श्वासाचा आयुष्याशी संबंध। कलियुगामध्ये कलीची अंतरदशा 5,000 वर्षामध्ये संपते। त्यानंतर थोडा काळ संधिकाळ असतो। त्यानंतर कलियुगात सत्ययुगाची अंतरदशा प्रारंभ होते। कलियुगामध्ये एकूण 4,32,000 वर्षांचा काळ असला तरीही अंतरदशा, सूक्ष्मदशा, विदशा इत्यादी असतात। हा योगशास्त्र समजणाऱ्यांना कळण्यासारखा विषय आहे। ब्रह्मदेवाने प्रत्येकाला 120 वर्ष आयुष्यमान दिले आहे, परंतु प्रत्येक व्यक्ती 120 वर्ष जगेलच असे नाही। 120 वर्षात किती श्वास प्रवास सामान्य स्थितीमध्ये घेऊ शकतो तेवढे श्वास प्रवास दिले आहेत। मन चंचल असणारे, रागीट स्वभावाचे, घाईघाईने धावणारे, सदैव दुःखात अथवा उदास असणारे, दुष्टपणाने वागणारे लोक आपला श्वास कमी वेळामध्ये संपवून टाकतात। सर्वांमध्ये कमी श्वास प्रवास घेऊन कासव 300 वर्ष जगतो। अत्यंत चंचल स्वभावाचे माकड अल्पकाळातच जिवंत राहते। श्वास प्रवास घेताना आपली सर्व इंद्रिय आपल्या चांगल्या अवस्थेत असायला हवी। योगीजन वायूंचे कुंभक करून श्वास शरीराच्या आतील भागात फिरत राहील असे करतात, त्यामुळे कितीतरी श्वास शिल्लक राहून ते दीर्घ कालापर्यंत जिवंत राहतात। मनुष्याच्या शरीरात जीवाणू परिणाम क्रमाक्रमाने बदलत असतात। 10 वर्षांपूर्वी असलेले शरीर आता सारखे नसते। जुन्या जीवाणूच्या ठिकाणी नवीन जीवाणू जन्म घेतात, नवीन शरीर भाग जन्मतो, त्यामुळे प्राणशक्तीसुद्धा अनेक बदलातून जात असते। जीवनदायक नवीन प्राणशक्ती निर्माण होते, रोगट जुनी प्राणशक्ती नाश पावते। त्याचप्रमाणे मानसिक शक्तीसुद्धा अनेक बदलातून जात असते। जुने भाव बदलून नष्ट होऊन नवीन भाव निर्माण होतात। नवीन जन्मलेल्या मानसिक गोष्टींमध्ये दैवी शक्ती, दैवी कृपा प्राप्त करण्याचे सामर्थ्य असते। त्याद्वारे मन, प्राण आणि शरीर सुद्धा होऊ लागते। श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृतासारखे ग्रंथ साक्षात परमेश्वर स्वरूप आहेत। या ग्रंथातील प्रत्येक अक्षरांमध्ये सिद्धशक्ती, योगशक्ती अंतर्निहित असते। असे ग्रंथ मानसिक रीतीने, वाचिक रीतीने अथवा मानसवाचक दोन्हीमध्ये समन्वय होऊन पठन केल्याने श्रीपाद प्रभूंचे दिव्य मानस चैतन्य आकर्षित होते। ग्रंथाचे पारायण करणाऱ्या भक्तांचे शारीरिक, मानसिक प्राण, रुग्ण, बाधा, कष्ट या संबंधित समस्त स्पंदने श्रीपाद प्रभूंच्या मानसिक चैतन्यात विलीन होतात। तेथे ते शुद्ध होऊन दिव्य अनुग्रहपुरीत स्पंदनाच्या रूपाने साधकाकडे परत येतात। अशा परिस्थितीत साधकाला इहपरसुखाची प्राप्ती होते। सत्पुरुषांना अन्नदान केल्याचे फळे। ग्रंथाचे पारायण केल्यावर कमीत कमी 11 सत्पुरुषांना जीव घालावे अथवा त्यांच्या खर्चा एवढी रक्कम दत्तक्षेत्रामध्ये दान करावी। सत्पुरुषांना भोजन दिल्याने साधकाला आयुष्य लाभते। त्याला अजून थोड्या काळापर्यंत पुरणारे अन्नधान्य अव्यक्त रूपातच उद्भवते। एवढेच नाही तर सत्पुरुष संतुष्ट झाल्यावरती शांती, पुष्टी, तुष्टी, ऐश्वर्य इत्यादींच्या संबंधातील भोग योगाच्या स्पंदनाचा अव्यक्तपणे उद्भव होतो। कालांतराने अव्यक्त अवस्थेतील बीजे व्यक्त स्थितीमध्ये अंकुरित होऊन महावृक्षामध्ये विराजित होतात। वनवासामध्ये असताना द्रौपदीकडून अन्नाचा एक कण स्वीकारून श्रीकृष्ण परमात्म्याने दुर्वास महर्षी यांना त्यांच्या 10,000 शिष्यांना पोटभर जेवण दिले। श्रीगुरूंना श्रद्धाभावाने समर्पित होऊन समस्त अव्यक्तातील बीजरूपात असणारे कालांतराने व्यक्त स्थितीत साधकाला हवे असलेले समस्त भोगभाग्य प्रसादरूपाने प्राप्त होतात। सांदीपनी ऋषींच्या आश्रमात विद्याग्रहण करण्यासाठी राहिले असताना श्रीकृष्ण आणि सुदामा
एकदा दर्भ तोडून आणण्यासाठी वनामध्ये गेले। श्रीकृष्ण थकल्यामुळे सुदामाच्या मांडीवरती डोके ठेवून ते थोड्या वेळ निद्रिस्त झाले। सुदामाला भूक लागली होती। गुरुमातेने दोघांसाठी थोडे पोहे दिले होते, ते तो श्रीकृष्णाला न सांगताच एकटा खाऊ लागला। झोपेचे सोंग घेतलेले श्रीकृष्ण झोपेतून उठल्याप्रमाणे आव आणून म्हणाले, सुदामा भूक लागली आहे रे, घरून येताना गुरुमाऊलीने मुलांना भूक लागेल म्हणून काहीतरी खायला दिले आहे का? सुदामाने नाही म्हटले। श्रीकृष्ण सुदामाला म्हणाले, तू काहीतरी खात असल्यासारखे वाटते मला। सुदामा म्हणाला, मी विष्णू सहस्रनाम म्हणतो आहे। श्रीकृष्ण म्हणाले, ओहो असे काय? मला एक स्वप्न पडले की आपण दोघांसाठी गुरुमाऊलीने पोहे दिले, ते तुम्हाला न देता एकटाच खात आहेस। एवढ्यात सुदामा म्हणाला, श्रीकृष्णा थकला आहेस ना, त्यातून दुपारची वेळ, यावेळी पडलेल्या स्वप्नांचे काही फळ नसते असे शास्त्र सांगते। श्रीकृष्ण स्मित हास्य करून गप्प राहिले। कालांतराने सुदामा गरीब होऊन अत्यंत भाग्यहीन झाला। त्याने आपले कष्ट नाहीसे करण्यासाठी कितीतरी वेळा विष्णू सहस्रनामाचे पठण केले, परंतु काही विशेष फायदा झालाच नाही। शेवटी श्रीकृष्णांचा अनुग्रह झाला। त्यांनी सुदामाचे आणलेले पोहे खाल्ले आणि त्याला विशेष अशा राज्यवैभवाचा प्रसाद दिला। श्रीकृष्णाने सुदामाच्या मांडीवरती डोके ठेवून थोडा वेळ विश्रांती घेतली होती। त्याची परतफेड म्हणून सुदामाला आपल्या मांडीवरती झोपवून त्याच्या पायातील काटे काढून त्याचे पाय दाबून दिले। कर्मसूत्र किती गूढतेने कार्य करते हे प्रभूंनी ह्याद्वारे सूचित केले। श्रीपाद प्रभू 4 वर्षाचे असताना पिठिकापुरममध्ये मल्याल देशातील एक मल्ल आला। त्याचे नाव कुलशेखर असे होते। तो सप्तगिरी बालाजीचा भक्त होता। प्रत्येक राज्यातील मल्लयोद्ध्यांना जिंकून जयपताका घेऊन तो पिठिकापुरमला आला। पिठिकापुरमचा मल्लयोद्ध्यांना आपण कुलशेखरकडून मार खाऊन अपमानित होणार असे निश्चितपणे वाटत होते। त्या मल्लांपैकी काही जणांचा श्रीपाद प्रभूंवर दृढ विश्वास होता। तेच आपणाला या संकटातून सोडवतील या श्रद्धाभावाने ते श्रीपाद प्रभूंकडे गेले आणि शरणागती मागितली। श्रीपाद प्रभूंनी त्या सर्व मल्लांना अभयवचन दिले। पिठिकापुरममध्ये कुबडा युवक होता। तो 8 ठिकाणी वाकडा होता। तो अशक्त सुद्धा होता। तो काहीही काम करू शकत नव्हता, तरीही त्याला श्रेष्ठींनी पगार देऊन ठेवले होते। तो श्रीपादांचा भक्त होता आणि सतत त्यांची आपली विकृती दूर करण्यासाठी प्रार्थना करीत असे। त्यावर श्रीपाद त्या युवकाला भीमाला म्हणाले, योग्य वेळ येताच मी तुझे काम करीन। श्रीपाद त्या मल्लांना म्हणाले, अरे आपला भीम आहे ना, कुलशेखरासमोर जाण्याला तो योग्य आहे। भीमासारखे आपल्या पाठीशी असताना आपल्याला काय भीती? भीमाची श्रीपाद प्रभूंवर अढळ श्रद्धा होती। ठरल्याप्रमाणे भीम आणि कुलशेखराचे मल्लयुद्ध सुरू झाले। अनेक लोक हा अद्भुत सामना पाहण्यासाठी जमा झाले होते। कुकटेश्वराच्या मंदिरातील प्रांगणात मल्लयुद्ध सुरू झाले। कुलशेखराच्या प्रत्येक माराबरोबर भीमाचे शरीर बलवान होत असे। तो ज्या ठिकाणी भीमाला मारित होता त्याच ठिकाणी तितक्याच जोरात त्याला मार लागत होता। शेवटी कुलशेखर थकला। भीमाचे कुबड जाऊन तो बलवान झाला। कुलशेखर श्रीपाद प्रभूंना शरण आला। श्रीपाद प्रभू म्हणाले, कुलशेखरा, मानव शरीरावर 108 मर्मस्थाने असतात, या सर्वांचे ज्ञान तुला आहे। भीमाचा केवळ माझ्यावरती विश्वास आहे, मीच त्याचा रक्षक आहे, हे ज्ञान त्याला आहे। तू अहंकाराने फुगला आहेस। आजपासून भीमाची सारी दुर्बलता तुला देतो आहे। तुला अन्न आणि वस्त्राला कधी कमी पडणार नाही। तुझ्या शरीरातील प्राणशक्ती घेऊन भीम अत्यंत बलवान झाला आहे। तिरुपतीला असणारा तो मीच आहे। कुलशेखराला क्षणभर श्रीपादांनी व्यंकटेश्वराच्या रूपामध्ये दर्शन देऊन कृतार्थ केले। श्रीपादांच्या लीला अचिंत्य आहेत। त्यांची करुणा प्राप्त करणे हाच एक आपल्यासाठी मार्ग आहे। श्रीपाद शिवल्लभांचा जय जयकार असो। श्रीपाद शिवल्लभ चरित्रामृत अध्याय 12 समाप्त होत आहे। उर्वरित कथाभाग पुढील 13 अध्यायामध्ये। तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद। श्रीपाद राजम शरणं प्रपद्ये।